या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। कोकणा वांगडा जगभरात गणपती पूजलो जाता। हेचो उत्साह अमेरिकेतही बघूक गावता। पर्यावरणपूरक मूर्तीचा पूजन करत पर्यावरण रक्षणाचो संदेश दिलो जाता। बघूयात अमेरिकेत खय केली जाता गणरायाची आराधना। नमस्कार, मी दत्तात्रय बाबासाहेब नाईकवाडे, मूळ वाघोली पुणे येथील आहे। नोकरीनिमित्त सध्या अमेरिकेतील मिनेसोटा या राज्यात आहे। येथेही भारताप्रमाणेच गणेशोत्सव साजरा होतो। त्याचं स्वरूप काहीसं वेगळं आहे। येथे पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या मूर्ती मिळतात। त्या पाण्यात विरघळतात देखील। बहुतांशी पर्यावरणपूरक मूर्तीच येथे आपल्याला पाहावयास मिळतात। सार्वजनिक मराठी असोसिएशन ऑफ मिनेसोटा यांचा सार्वजनिक गणपती उत्सव येथील हिंदू मंदिरात साजरा केला जातो। घरोघरीही अनेक जण गणपती गौरी यांचं प्राणप्रतिष्ठापना करतात आणि छान उत्सव साजरा होतो। यावर्षी मी गणपतीची मूर्ती घरी बनवली आहे। गणपतीची मूर्ती येथे विसर्जित करताना सार्वजनिक जलाशय आणि नदी यात विसर्जित करण्यास मज्जाव आहे। तुमचं वैयक्तिक तलाव कुंड असेल तेथे तुम्ही गणपतीची मूर्ती विसर्जित करू शकता। ढोल ताशा या गजरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मिरवणुकीचे विसर्जन कालच संपूर्ण झाले। जय श्रीराम, जय गणेश। शिवसेना नेते आदित्य ठाकरे सिंधुदुर्गातील खासदार विनायक राऊत यांच्या घरात भजनात ते तल्लीन झालेले बघूक गावले। त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालो। युवासेना प्रमुख, शिवसेना नेते, लाखो युवकांचे प्रेरणास्थान, माजी पर्यटन मंत्री आमदार ठाकरे साहेब यांच्या उपस्थित आहेत। माझ्या मंडळाच्या आवाहन धन्यवाद।
झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. मेसर सुजय मसाले, एमबी गावडे. आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम पूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा, सेंद्रिय चहा, आवळा, हिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे साबुती, घावणे तांदळाचं पीठ. माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 53 80 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. कोकणी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे गणपती. तुम्ही खय आसान देत गणपती गावाक पोचताच महिन्याभरापासून सुरू असलेली साफसफाई, रातभर माठी बांधणं आणि डेकोरेशन करणं अशी मजा असता. गणपतीत भजना, फुगडे वांगडा फाटेपर्यंत चालू असतात. एकत्र जेवण आणि विसर्जनातली मिरवणूक असं सगळा चित्र बघूक गावता. ह्याच्याचबद्दल भरभरून बोललेत भाजपचे संध्या तेरसे. नमस्कार. कोकणचा लाईव्हच्या मालवणी बुलेटिनमध्ये स्वागत आहे. गणपती उत्सव मोठ्या धामधूमात सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू आहे आणि आपल्यासोबत या गणपतीबद्दल चर्चा करू असं संध्या तेरसे मॅडम. खूप खूप नमस्कार. कोकणचा लाईव्हच्या मालवणी बुलेटिनमध्ये पूर्वीची चतुर्थी आणि आताची चतुर्थी ह्याच्यामध्ये काय फरक जाणवता? कारण तुम्ही पण तुमच्या पांगरडा मायरा चतुर्थी साजरी करत होतात. काय फरक जाणवता ह्या दोन चतुर्थीमध्ये? सगळ्यात आधी सगळ्यांका गणेश चतुर्थीचे खूप खूप शुभेच्छा. गणपती तुमका सगळ्यांका खूप चांगलं आयुष्य, आरोग्य देव आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो अशी मी श्री गजाननाची प्रार्थना करतोय. आणि पूर्वीचो आणि आत्ताचो गणपती जसं तुम्ही विचारलात, खरा म्हणजे पहिल्यापासून गणपती याच्यामुळे मनात जा स्थान निर्माण होता लोकांच्या, की गणपती येतलो महिनोभर आधी सगळी आम्ही तयारी करत असतो. ह्यो गणपती विसर्जन झालो का पुढच्या गणपती काय करू भया, ह्या प्रत्येक भक्ताच्या मनात असतात. तसा आजही असा. पण आता नवीन नवीन जी लोक येतात, नवीन सुने घरात येतात, चढवा नवीन नवीन पदार्थ शिकतात, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या करतो त्याच्यात उत्साह तो आणखीन द्विगुणित होता. त्याच्यात कधीच कमी नसता. हैसून मुंबईत जाणारा जो माणूस आमचो चाकरमानी म्हणतो, त्याका कधी गणपती येता आणि कधी मी गावात जातोय, कधी भजना खजेरी लावतोय, भजनाची उसळ खातोय, ह्या सगळ्यात एका मनात त्यांना ठरवलेला असता आणि हो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत असता. या बघून समाधान वाटतं. फरक म्हणा जाय तर आनंद नक्कीच वाढलेलो असा. पहिले जे कंदील होते, पणते होते, त्याची आता झगमगाट आणि लाईटीनी झाली. पण तरी सुद्धा गणपतीचा आनंद ह्यो द्विगुणितच झालो. त्याच्यात कमतरता कधीच नाही आणि देवाच्या कृपेने कधी येऊची पण नाही. याच मंडपात तुम्ही निलेश राणेंच्या माध्यमातून मंगळागौरी घेतलात. खरं तर मंगळागौरी ह्यो आता ट्रेंड झालो. पूर्वीच्या काळी ते आपण फुगड्या म्हणाव, तर ती फुगड्याची परंपरा आजही चालू असा वाटतं तुमका? किती बायका येलेल्या आणि त्यांच्यात उत्साह कसं होतो तुम्ही घेतलेल्या मंगळागौरी? आम्ही घेतलेली मंगळागौर एक नवीन ट्रेंड जसा तुम्ही सांगलास तशी घेतलेलो. पण पुढच्या पिढीत काहीतरी देव काय आपल्याकडे जा असा, नाहीतर आम्ही आपल्या घरात करतो, वळेत फुगडे घालतो आणि लोकांका संबंध नाही. आता तर फोनच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून आम्ही सगळं करतो आणि त्या लोकांपर्यंत पोचता. पण त्या दिवशी आमच्याकडे जवळपास 1000च्या वर महिला हे सर बघू जमा झाले की आपल्यात पण करू घेतात. कारण आमच्यासारखे शहरात राहणाऱ्या बायकांनी पण थैसर स्टेजवर सगळ्यांच्या समोर फुगडे घातले, तर मी पण करू शकतो असा प्रत्येकाक वाटा खोया आणि नवीन पिढी घ्या वाटा खोया. म्हणून आम्ही खरं म्हणजे आमचे माजी खासदार निलेश राणेंच्या माध्यमातून हैसर मंगळागौर स्पर्धा आयोजित केली. पण ते काही इतकं चांगलं प्रतिसाद गावलो. आणि आज जेव्हा मी पण माझ्या घरात जाऊन ती फुगडी घातलोय, एरवी आम्ही नुसतं फेर धरायचो, पण आता ही फुगडी जी प्रत्येकाच्या घराघरात जाता ती खूप छान वाटतं. आणि देवाची आपण आराधना करतो, पूजा करतो, ह्यो त्याच्यात जो भावना असता ती द्विगुणित होता आणि सगळ्यांका त्याचा आनंद मिळता. ह्याच माध्यमातनं जी आपली संस्कृती संवर्धनाचं कार्य आम्ही वसो घेतलेलो असा भारतीय जनता पक्षान संस्कृती संवर्धनाचो तो आम्ही पुढे चालवचा प्रयत्न केलो. परंतु पूर्वीच्या काळी गणपतीच्या पुढे वळेत ते काय आपण म्हणतो, ही फुगडी घातली जात होती. मग ती नऊवारी साडी नेसत आणि बत्ती लावली जायची किंवा कंदील लावलं जायचो, दिवो लावलं जायचं आणि त्याच्यामध्ये जो उत्साह होतो, आनंद होतो फुगडी घालण्यामध्ये, जो फेर धरला जायचो, ती फुगडी आता दिसता की लोप पावत चालली? काय वाटतं तुमका? लोप नक्कीच पावत नाही. कारण असा लोप पावता असं वाटेपर्यंत ही आता पुन्हा त्याच्यातलं उत्साह द्विगुणित झालो. कारण नवीन जी आमची चढवा असत, आताची नवीन सुने असत, त्यांका याचा आम्ही दाखवतो. म्हणजे काल माझ्या घरातलं उदाहरण द्या. आम्ही वळेत सगळीजण
त्या फुगडी घालण्यामागे आनंद असता. त्याच्यात तुम्ही जसं म्हटलं की नऊवारी साडी वगैरे वळ्यातल्या फुगडीत कधीच तुमका दिसायची नाही. वेगळी बाबा नऊवारी साडी नवीन सून नेसली असं त्याच्यात आम्ही एकत्र येतो. दिवसभर जेवण करून दमलेली असतो, पण गणपतीच्या समोर फुगडी घालणं म्हणजे त्याची सेवा ही महिलांच्या मनात रुजलेला असा. त्याच्यामुळे आम्ही सगळीजण, आमच्या घरातली 70 वर्षाची काकी पण आमच्या बरोबर त्या फुगडीचा गाणं म्हणत होती. आमच्या नवीन आमका फुगडी आणि आमका पाठ नाही, पण तरी सुद्धा आमच्यातल्या तरुण मंडळी जी असत, सुने असत, चढव असत, त्यांनी ती गाणी खास पाठ केली आणि आम्ही तोंडान, कारण रेकॉर्ड डान्स जो विषय नाही फुगडीत, तोंडान मनानच फुगडी घालू गई, गाणं मनान बाकीच्यांनी फुगडी घालू गई असो विषय हा. आणि त्याच्यात जो आनंद असता मनापासून मिळतात तो आनंद इथे महत्वाचा असा की आपण नटलो काय, साडी खयची वेगळी नेसलो काय, असा जेवण करताना जी असा साडी आमची तीच साडी घालतलो आम्ही, नेसतलो आणि तीच फुगडी घालतलो, किती दमलेलो असलो तरी. मग ती आमची चढवाई मध्ये असतात, सगळे असतात आणि जो कुटुंब म्हणून आनंद होयो तोच आनंद त्याच्यात असता. आणि ही सिंधुदुर्गची किंवा कोकणाची जी परंपरा आपली असा ती पुढे चालता. आता त्याच्यात लोप पावणं हो विषय आता नाही असा माका वैयक्तिक माझं मत असा. पण ट्रेंडच्या बाबतीत बघू झाला तर पूर्वीच्या काळी म्हणजे 90च्या दशकामध्ये घरी गणपती कपाळावर आणलं जायचो. मग त्याचं 11 दिवस विधिवत त्याची पूजा केली जायची. रात्रभर भजना, दुपारचे फुगडे, जेवणाची पद्धत आणि पहिल्या दिवशी लोक जे बसत आणि आनंदाने जेवत, मग त्याच्यानंतर आरती होत. ह्या सगळ्या तुमका लोप पावत चालल्यासारखं वाटत नाही काय? म्हणजे तुम्ही जेव्हा ते जेवणा करायचात, 5 भाजी, वाटाण्याचा सांबारा आणि वडे, आणि तेव्हा लोक जे घराकडे जेव घेत, ता आता कमी झाल्यासारखं वाटतं काय? घराकडे लोक जेव की येणं कमी झाला गणपतीच्या दिवसात, कारण प्रत्येक जण आपापल्या गणपतीकडे जाऊन पाया पडता किंवा गणपती जसा तुम्ही म्हटला दिवसभर घरात असता. कारण जो मोठं पाहुणं आमच्याकडे पाहुणं येलो म्हणतात, म्हणजे तो आमचा नातू असं म्हणतात, प्रत्येक जण म्हणतात. कारण गौरीचं झील येलो आमच्याकडे, नंतर गौराई येता, तर तो पाहुण्यासाठी जा काय उठबस परंपरा असा सिंधुदुर्गाची, कोकणाची, की इल्ल्या पाहुण्याची लय उठाबस करू होई, त्याका खूप काय करू आणि काय नको असं असता. आणि हे तर आमचं प्रत्यक्ष परमेश्वर आमच्याकडे पाहुणं म्हणून इलो असता. त्याच्यामुळे आम्ही आज जसे तुम्ही म्हणालात तर आमच्या घरामध्ये सध्या 100 माणसं असतात, एकत्र कुटुंब असतात. ती 100 माणसं मिळून आम्ही जा काय 7 दिवस गणपती साजरा करतो. एकत्र जेवढा असा म्हणाले 4 ठिकाणी केलेला, 4 आता कुटुंब वाढत चालली आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाची वाडी आहे वगैरे. आपल्याकडे वाडी म्हणजे नैवेद्य, आमच्याकडे तो नैवेद्याचे अनेक जणांचे जरी असला तरी एकत्र येऊन तर एकत्र जेवणा. काही ठिकाणी आमच्या आवळेगाव सारख्या ठिकाणी 16 बिराडांचं एक गणपती, त्या 16ची आता किती त्यांची 164 झालेली असते चुली, पण त्यांचं गणपती एक असा. आता आपल्या ऐका घेता की एक गाव एक गणपती, पण आजीपासून असा पूर्ण कुटुंबाचं असं एक गणपती. आणि त्या गणपतीच्या साथीने एकत्र कुटुंबाची वाढ जी होता ती खरी महत्वाची. आणि त्याच्या मागचा गणित याच असा सिंधुदुर्गात म्हणायचा असा तर की गणपतीमुळे जे लोक एकत्र येतात, कुटुंबाच्या सगळी माहिती मिळता. कोण ना कोण येतात गणपतीत. सत्यनारायण म्हणजे तर त्याची अगदी पर्वणी असता. खयचो पाहुणो लांबचो असन जवळचो असन तो हजेरी लावूनच जातलो, जेवक नाही थांबलो तरी प्रसादी तरी घेतलोच आणि जातलो. आणि भजनाचं म्हणशात तर रात्री 4-4 वाजेपर्यंत, पहाटे 4-4 वाजेपर्यंत भजनं असतात. आम्ही एकदा रात्री उठान 2 वाजता जेवण गेलो सगळ्यांनी. जेवण असा काय विचारले कोणतरी आमका, म्हणजे गोष्ट म्हणून सांगते तुमका. पूजा होती घरात, 2 वाजता काय कोणाकडे तसा सगळा आटापता. जेवण असं काय जेवण असतात आमच्या घरात असं सांगा. आम्ही 10 जणी सवासणी घरातले पटापटा भजन आपतीचं त्यांना जेवण करून वाढला. आणि तो आनंद रात्रीच्या 2 वाजताचा आमका प्रचंड होतो. सकाळी सगळ्यांनी करून जेवण वाढणं आणि रात्री 2 वाजता आपल्या घरातल्या पाहुणे गणपतीच्या समोर जेवण वाढणं, ही जी मनापासूनची शांती समाधान असता ह्या 8, 10, 11 दिवसात आमका मिळतं. आणि तर आम्ही वर्षभर सगळा समाधान जपून ठेवतो आणि वर्ष त्या सुखात काढतो. कोकणी माणूस याच्यापूर्वी मुंबईच्या काय म्हणतात मनी ऑर्डरवर राहणारो असो होतो, पण आज समृद्ध कोकण असा आणि त्याचा गणपतीचा आशीर्वाद कोकणावर कायम असा आणि तो असोच सदोदित राहतलो असे माझी मनापासूनची ह्या वाटताना मी 2 प्रश्न शेवटचे घेऊन येतोय. भामणा जा असायचा गणपती बसवताना का भामणा म्हणला जाता, आणि त्या भामण्यात जे लोक यायचे मग ते वड्याचं एवढं मोठं पिठाचं गोळो आणि पूर्वी जे लोक जायचे एकाकडे जायला दुसऱ्याकडे जायचो, भामण्या दुसऱ्याकडे तिसऱ्याकडे जायचो, ही प्रथा कमी झाली. तुमच्या पांघरावर असा मोठ्या प्रमाणात चालता अजून? मामदा यो प्रकार बहुतेक सावंतवाडी वगैरे त्या साईडीक जास्त असा.
इकडे आमच्या साईडीक मामदा कमी आ पण एक म्हणता असता तुम्ही बरोबर आ एकदा जेवलेलो माणूस चारदा पण मामद्याक जेवता आणि तो प्रसाद वाटा प्रत्येकाक. पण आता तेवढी आपण निसर्गाच्या सानिध्यात जरी असलो तरी आजारपणा वगैरे वयोमान ह्या सगळ्या औषधा पाठी लागलेली असतात. ह्या सगळ्या ह्याच्यात मामद्याक जेवणारे आता कमी झालेत. आमच्या प्रत्येकाच्या घरात गणपती असतात त्याच्यामुळे मामदा हे प्रकार आमच्या साईडीक नसता पण सावंतवाडी साईडीक मामदा भरपूर असता आणि अजूनही गावातले लोक आणि प्रत्येकाकडे आपल्याकडे 5 दिवसाचो 7 दिवसाचो 11 दिवसाचो असे गणपती असतात. त्याच्यामुळे कोण ना कोण घरातलं एक त्याच्याकडे जाऊ खोयो ज्याचं आमंत्रण इला मामद्याचा त्याच्याकडे जाऊ खोयो आणि मामद्याच्या दिवशी आमंत्रणाची पहिली गरज नाही ह्यांच्याकडे जाऊचोच असा ह्यो मान असा आपलो म्हणून प्रत्येक जण गणपतीच्या सेवेसाठी भक्तीच्या माध्यमातून थंयसर जाता आणि स्वतःहून जाता. थंय मान पान कोण पाळला नाही आणि ज्याच्याकडे मामदा कळला आता गणपतीचा प्रसाद आनंदाने घेऊ सगळेजण अजूनही जातात. थोडाफार प्रमाण कमी झालं असतात कारण कसं असतं 11 दिवसाचे गणपती मुंबईत वगैरे बाहेरगावी जे कोण आपली पोराबाळा गेलेली असत ती काय इतके दिवस सुट्टी गावून आला त्यांका गावतात त्या रजेत येतात घरातलं आपलं गणपती पुजतात आणि आपल्या कामाक जातात. ते नाखुशच असतात पण शेवटी पोट असा पोटासाठी सगळ्यांका जाऊचंच लागता तर ते हसून जातात. त्याच्यामुळे फक्त लोक कमी झाली आहेत पण उत्साह लोकांचा. तुमच्या घरात किती लोक असतात? आमच्या घरात आता घर आमचा पूर्णच असा आमचा घर 100-125 लोकांचं घर असा पण साधारणतः 60 ते 70 माणसं आमची गणपतीत आमच्या घराकडे असतात. शेवटचा प्रश्न घेऊन येतोय. जर तुम्ही उभे असाल या जागेत निलेश राणेंनी 13-14 वर्षापूर्वी गणपतीच्या सिंधुदुर्गाची स्थापना केलेली आहे. मोठ्या प्रमाणात लोक येतात. आज यंदा तो 17 वर्ष गणपती असा. 17 तुमचे नेते निलेश राणे कुडाळ मालवण मधून निवडणूक लढवतले असा जवळपास निश्चित झालेला. काय गणरायाकडे घालताना निलेश राणेंसाठी? गणरायाचरणी प्रार्थना आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आजच निलेश राणे साहेबांनी हे दर्शन घेतल्यानी आणि या सिंधुदुर्ग राजाच्या चरणी आम्ही सगळ्यांनी एकच प्रार्थना केली की निलेश राणेंच्या मनातले सगळे इच्छा पूर्ण जाऊन दे आणि आमका कार्यकर्त्यांका आमदार होयो म्हणून निलेश राणे हैसरून आमदार होऊन दे आणि भरघोस मतांनी ते निवडून येऊन दे अशी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी श्री गणपती चरणी प्रार्थना केली आणि गणपतीचा आशीर्वाद आमका सगळ्यांका नक्की गावतलो ही आमची सगळ्यांची श्रद्धा असा आणि निलेश राणे साहेब याच्या पुढच्या गणपतीच्या आमदार नक्की असले इतक्या माझी तरी मनापासून इथे खात्री झालेली असा. निलेश राणे काय घातला आता ते कार्यकर्ते एकजुटान पेटानुटाक होत काही जण पाठी पुढे असत यांका जवळ घेण्यासाठी काय कारण घालताला? कार्यकर्ते तुम्ही म्हणताच पाठी पुढे असत पण एकही कार्य करतो आज या गणपतीच्या पुढ्यात आणि मंडपात मी सांगतो म्हणजे पाठी पुढे म्हणजे जोमान येण्यासाठी जोमान येतलेच त्या गणपतीचा आशीर्वाद देतोले आणि गणपतीच बळ देतलो आणि त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांचा सगळ्या मनोमिलन या मंडपातच झालेला असा. गणपतीच्या ज्या दिवशी आम्ही सभा मंडपाचं हे पूजन केलं त्याच दिवशी मनोमिलन सगळ्यांचं झालं असा. त्याच्यामुळे ती अजिबात चिंता आणि कार्यकर्तो जेव्हा स्वतः मनापासून पेटून उठता तेव्हा खैचोही नेतो पाठी पडायचो नाही तो नेतो सदैव त्याचा झेंडो भाजपचा जो झेंडो आम्ही सगळ्यांनी हातात घेतल्याने निलेश राणेंच्या नेतृत्वात तो अगदी डौलात कुडाळ मालवण फडकतलो इतक्या गणपतीनंच आमच्या मनात सगळ्यांच्या भरून दिल्या नसा. गणपतीची सेवा जी निलेश राणे 13-14 वर्ष करतात ते त्यांना नक्की फळ गावतला आणि त्यांना फळ निलेश राणे स्वतः म्हणतात मी गणपतीची सेवा मनाभावे माझ्या कार्यकर्त्यांसाठी करतात फळ माझ्या कार्यकर्त्यांना गावे तसा त्यांनी स्वतः आज घराणा घातलेला असा. त्याच्यामुळे याच्यात अजिबात दुमत नाही की आमचं कार्य करतो प्रत्येक कार्य करतो आज उठान हैसर निलेश राणेंसाठी पेटान उठलेलो असा. मॅडम खूप खूप धन्यवाद. देव बरा करो तुमचा चांगला कल्याण हो आणि तुमच्या तोंडात साखर पडा असं मी आशाने आज या निमित्ताने सांगते. हे होते संध्या तेरसे मॅडम जे भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि स्वतः गृहिणी असत आधी. त्यांनी पूर्वीचो गणपती कसो साजरो व्हायचो आणि आता गणपती कसो साजरो होतो त्या स्पष्ट केलेला. पूर्वीची फुगडीचो ट्रेंड किंवा आता कसं गवळा मंगरे याच्यामध्ये बदल झालो त्या सगळ्या गोष्टीवर त्यांनी भाष्य केलं आणि त्यांनी असा म्हटला की कोकण किती अजून किती वर्ष झाली तरी कोकणातल्या गणपतीची जी काय पद्धत आहे चालीरीती आहे ती कधी बनवची नाही. कोकणी माणूस जरी मुंबईत नाही जगाच्या पाठीवर जरी गेलो तरी गणपती उत्साह तेवढंच असतो. आणि ह्या सांगताना त्यांनी सिंधुदुर्ग राजाकडे साकडा घातला की त्यांचे नेते निलेश राणे हे आमदार होते आणि बळ मिळवतात. निश्चित अनेक गोष्टींवर चर्चा केली. मी काहीच थांबते तुम्ही बघत राहा. कोकणचा नंबर 1 चालक कोकण सप्लाय आणि विशेषतः मालवणी गजाली न बघता न विसरता मात्र तुम्ही ते बघत राहा. मी हे सांगते. धन्यवाद.
गणपतीच्या विसर्जनाचो दिवस म्हटलो काय जीव जड जाता, डोळे भरान येतात. आपल्या वांगडा कायमच गणपती रवा होयो असा वाटत असता. असा झाला एका बारक्या चढवाचा. गणपतीच्या विसर्जनावेळी वैभववाडी मांगवलीतल्या आर्या विजय गुरव ह्या चढवान रडान डोक्यार घर घेतल्या. आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगारभिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका. सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून एका वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय असा. मगे वाट कसली बघतासात, या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजू, युनियन बँकेजवळ, सावंतवाडी, किंवा SPK कॉलेज मोती तलाव, सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. सावंतवाडीतल्या माडखोल डुंगेवाडीतले बारके झील भजनातले बुवा निघाले. निहाल राऊळ तबला तर अथर्व राऊळान झांज वाजवून सगळ्यांची मना जिंकल्या.
आता ह्या चतुर्थीत बारके बारके झील तबला वाजयताना झांज वाजयताना व्हायरल झाले. असोच वेंगुर्ला मातोंड गावठणेवाडीचो विघ्नेश परब भजनात इतको तल्लीन झाल्लो काय तेका भानच रवाग नाय. भजन करतानाचे त्याचे लूक व्हायरल झाले. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देत आलोच. परत भेटूया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनेल कोकण 7 लाईव्ह. ऐतिहासिक राजवाड्यात 1.5 दिवसांचो गणपती पुजलो जाता. विशेष म्हणजे ह्यो गणपती त्याच ठिकाणी तयार केलो जाता. तर खेमसावंत तिसरे यांच्या माढ्यात सुद्धा लाल रंगाचो गणपती पुजलो जाता. 1.5 दिवसाच्या विसर्जनाक दोन्ही गणपतींचा मोती तलावात एकत्र विसर्जन केला जाता. ह्याच्याप्रमाणे जुना बाजार माठेवाडा परिसरात चिटणीस कुटुंबाचो 1.5 दिवसांचो लाल गणपती पुजलो जाता. तर वैश्यवाडा हयच्या म्हापसेकर कुटुंब आणि सबनीसवाडा श्री इसवटी महापुरुष मंदिरासमोर पारकर कुटुंबियांचो लाल गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली जाता. विठ्ठल मंदिरकडच्या पाडगावकर यांच्या वांगडा अजूनही काय घराण्यात ही परंपरा जोपासली जाता. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देत आलोच. परत भेटूया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनेल कोकण 7 लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.